नमस्कार, मी नीलाक्षी. परदेशी फुलू या बागमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकोनट शेलपासून हे अपसाइड डाऊन प्लांटर कसं तयार करायचं. यासाठी सर्वप्रथम कोकोनट शेलचा वरचा रफ सरफेस सँडपेपरने घासून स्मूथ करून घ्यावा. सँडपेपरने घासून स्मूथ केलेल्या या सरफेसवर व्हाईट ॲक्रेलिक कलरचे 2 थर देऊन घ्यावे. सगळ्या बाजूने व्यवस्थित व्हाईट ॲक्रेलिक कलर लावून घ्यायचा आहे. यावर आता रेड ॲक्रेलिक कलरचे सुद्धा असेच 2 थर देऊन घ्यावे. रंगाची निवड ही आपल्या आवडीनुसार करावी. रेड ॲक्रेलिक कलर दिल्यावर आता पुढची स्टेप आहे मॅक्रेमेच्या धाग्याने हँगर तयार करणं. यासाठी स्टीलच्या छोट्या रिंगमध्ये धागे घालून घ्यावे. मधोमध दुमडून 2 धागे रिंगमध्ये घालून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आता 4 धागे या रिंगमध्ये आहेत. आता मिडलचा जो धागा आहे, मिडलचे जे 2 धागे आहेत त्याच्यावर लेफ्ट साईडचा जो धागा आहे त्यापासून लूप बनवून घ्यायचा आपल्याला आणि राईटचा धागा या लूपमधून पाठीमागून वर काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही नॉट घालून घ्यायची आहे आणि ही एकच स्टेप आपल्याला रिपीट करत जायचं आहे. म्हणजे फक्त मिडलचे जे 2 धागे त्याच्यावर लेफ्ट साईडचा धागा ठेवून लूप बनवायचा आणि राईटचा धागा आहे तो त्या लूपमधून बाहेर काढून घ्यायचा. जितका मोठा हँगर आपल्याला हवा आहे तितक्या वेळा ही स्टेप रिपीट करत जायची आणि अशा प्रकारे हा हँगर आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हँगर तयार झाल्यानंतर याच धाग्यापासून कोकोनट शेलवर स्क्वेअर नॉट घालून 4 भाग करून घ्यावे. 3 भाग मी केलेले आहेत. 4था भाग मी इथे करून दाखवते म्हणजे प्रोसेस समजू शकते. नॉट घालण्याची प्रोसेस खरं तर तीच आहे. फक्त हँगरसाठी लेफ्ट साईडनी नॉट घालत गेलो होतो, पण इथे मात्र लेफ्ट राईट अशा दोन्ही बाजूनी लूप बनवून घ्यायचे आहेत. इथे लेफ्टनी लूप बनवला, राईटचा धागा तिथून त्या लूपमधून बाहेर काढला आणि नॉट घातली. आता सेम राईट साईडनी लूप बनवायचा आणि लेफ्टचा धागा त्या लूपमधून बाहेर काढायचा. याला स्क्वेअर नॉट म्हणतात. तर अशी ही स्क्वेअर नॉट घालत आपण ही डिझाईन करू शकतो. पुन्हा इथे सुद्धा तेच आहे. आपल्या आवडीनुसार आपल्याला जी डिझाईन योग्य वाटते त्यानुसार आपण हे करू शकतो. तर असा हा 4था जो पार्ट आहे तो पूर्ण होतो आहे. कोकोनट शेलच्या मधल्या होलमधून हे धागे काढून घ्यायचे आहेत आणि मग मिडलला ते कट करून मग ते स्टिक करून अशा प्रकारे हे प्लांटर तयार करून घेतलेलं आहे. ही टर्टल वाईन आहे. छोटीशी कटिंगसुद्धा आपण ग्रो करू शकतो. ह्याच कटिंग्स मी इथे लावणार आहे. पॉटिंग मिक्ससाठी कावडंग मॅन्युअर घ्यायचं आहे, कोकोपीट आणि थोडीशी सँड आणि अर्थात गार्डन सॉईल. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोकोनट शेलमध्ये आपण तयार केलेली माती घालून मग त्यानंतर त्यावरती कटिंग्स ठेवून घ्यायच्या आहेत. पुन्हा त्यावर माती घालून घ्यायची आहे आणि त्यावर पाणी घालून घ्यायचं आहे. यावर आता गोलाकार ग्रीन नेट किंवा इतरही कुठली नेट ठेवून धाग्याने अशी चारी बाजूने बांधून घ्यावी.
हे अपसाइड डाऊन प्लांटर तयार झालं. 4 भागांमध्ये 5 ठिपक्यांच्या 4 वेगवेगळ्या रांगोळ्या कशा काढायच्या ते पाहूया. बागकाम करताना सुद्धा असं कलात्मक काहीतरी करून त्यातील आनंद आपण अनुभवू शकतो. कोकोनट शेलपासून केलेलं हे प्लांटर तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन विषयासह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.